कसई दोडामार्ग नगरपंचायतीवरती देखील भाजपची सत्ता या ठिकाणी प्रस्थापित झालेली होती नगरपंचायतीच्या निवडणुकीनंतर. मात्र या ठिकाणी भाजपच्या गटामध्ये दोन गट पडले होते, भाजप पक्षामध्ये दोन गट पडलेले पाहायला मिळाले होते. भाजप विरुद्ध भाजप हा सामना रंगला होता. मात्र या ठिकाणी वेगळं चित्र पाहायला मिळालं. भाजपचा जो मूळ भाजपचा गट होता त्याचे चेतन चव्हाण हे नगराध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत. या संदर्भात नेमकं काय घडलं या संदर्भातील सविस्तर माहिती देत आहेत आपले सिनियर रिपोर्टर प्रभाकर धुरी. धुरी सर, काय सांगाल, एकूणच ही नगरपंचायतीच्या निवडी नगराध्यक्ष पदाच्या निवडीकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं होतं, भाजप विरुद्ध भाजप अशी लढत होती, नेमकं काय झालं, काय सविस्तर माहिती द्याल. दोडामार्ग नगरपंचायतीमध्ये 17 पैकी 14 जागा भाजपकडे होत्या आणि लढत अशी भाजप विरुद्ध भाजप होती. प्रत्यक्षात भाजप विरुद्ध भाजप म्हणजे मूळ भाजप विरुद्ध राणे समर्थक अशा प्रकारची ती लढत होती. आणि पहिल्यापासून एका बाजूला मूळ भाजपचे 10 सदस्य आणि दुसऱ्या बाजूला राणे समर्थक 4 सदस्य असं चित्र होतं. मूळ भाजप मधून एका नगरसेवकाने नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केलेला होता, तसाच राणे समर्थक सदस्यामधून एक अर्ज उमेदवारीसाठी दाखल केलेला होता. आणि प्रत्यक्षात ज्यावेळी निवडणूक नगराध्यक्ष निवडणूक जाहीर झाली, उमेदवारी अर्ज भरून झाले, त्यानंतर एक 10 जणांचा गट स्वतंत्रपणे भूमिगत झालेला होता. दुसरी गोष्ट, कुठल्याही प्रकारे या दोघांचं मनोमिलन करून एका नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला अर्ज मागे घ्यायला लावायला हवा यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी प्रयत्न केलेले नाहीत आणि त्यामुळे किंवा विपही बजावलेला नाही आणि त्यामुळे एक नाराज झालाय आणि त्याने आपण पक्षांतर करणार असल्याचे काल जाहीर केलेलं आहे. आज मात्र त्या वेळेला प्रत्यक्ष नगराध्यक्ष निवडणूक कार्यक्रम सुरू होता त्यावेळेला 10 जणांचा गट जो मूळ भाजपचा आहे तो सभागृहामध्ये हजर होता. सर्वसाधारण सभा झाली त्यावेळी राणे समर्थक 4 जे सदस्य आहेत ते गैरहजर होते. त्याच्यामध्ये राणे समर्थक उमेदवार जे होते राजेश प्रसादी त्यांचाही सहभाग होता आणि नाट्यमय घडामोडी घडून या ठिकाणी शिवसेनेच्या एका सदस्याने म्हणजे शिवसेनेच्या एका नगरसेवकाने या 10 जणांना सपोर्ट केला आणि या ठिकाणी चेतन चव्हाण 11-0 अशा मताने विजयी झालेले आहेत. नक्कीच धुरी सर, एकतर्फी विजय असा म्हणायला काहीच हरकत नाही, धन्यवाद आपण दिलेला आहे सविस्तर. हो नक्की नक्की, म्हणजे राणे गटा याची मूळ भाजपची या नगरपंचायतीवर वर्चस्व वर्चस्व आलेलं आहे आणि या ठिकाणी शिवसेनेने या आपण संपूर्ण राज्यात बघितलं की शिवसेना आणि भाजप यांच्यामधून विस्तार सुद्धा जात नाही, पण या ठिकाणी शिवसेनेचे नगरसेवक वासंती मयेकर यांनी या 10 जणांना सपोर्ट केलेला आहे. माझ्या मते तो विकासाला पाठिंबा दिलेला असेल असं मला वाटतं. आपण त्यांच्याशी चर्चा केलेली नाही आणि उपनगराध्यक्षपदी कसंही दोडामार्गचे जे नगरसेवक आहेत देवीदास धवल यांची बिनविरोध निवड झालेली आहे. धन्यवाद धन्यवाद धुरी सर आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. एकूणच दोडामार्ग नगरपंचायतीच्या या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये अतिशय नाट्यमय अशा घडामोडीनंतर अखेर भाजपचे मूळ भाजपचे उमेदवार चेतन चव्हाण हे 11-0 अशा विजय असे विजयी झालेले आहे. तर उपनगराध्यक्षपदी बिनविरोध देवीदास गवस यांची निवड झालेली आहे. दोडामार्ग मधील देखील ही नगराध्यक्ष पदाची निवडणूक अत्यंत रंगतदार ठरली, कारण शिवसेना आणि भाजप यांच्यातली राज्यातील वाद देशातील वाद हा सर्वांना माहितीच आहे. मात्र तरी सुद्धा शिवसेनेच्या एका उमेदवारानं दिलेलं हे मत भाजपसाठी असेल, भाजपच्या विकासासाठी असेल किंवा विकासाच्या दृष्टीने दिलेलं मत असेल असं देखील सांगण्यात येत आहे. एकूणच भाजपच्या मूळ भाजपने या ठिकाणी कसे दोडामार्ग नगरपंचायतीवरती आपला झेंडा रोवलाय. प्रभाकर धुरी, कोकण नाव, दोडामार्ग.